पवित्र भूमीवर जे मीटिंग घेण्यात आली, खरंच त्या मीटिंगचं सार्थक झालं आहे. या मीटिंगमध्ये आपल्याला उपस्थित असलेले माननीय बालाजी चाकूरकर साहेब, तसेच मान्यवर, तसेच माननीय आपले अनुप चव्हाण सर, तसेच तुकाराम बाबा आणि इतरही ज्यांनी आपल्या या संघटनेला आतापर्यंत आपल्याला जे काही सहकार्य केले आहे, तसेच आमच्या अमरावती जिल्ह्याचे माननीय प्रकाश भाऊ साबळे सर, दादा, तसेच अभिलाष देवरे सर, एवढे काही संघटनेसाठी कार्य करत आहेत. या सगळ्यांनी आम्हाला पाठिंबा दिला आहे. आमच्यासाठी जीवाची रान करून ते सगळे या लढ्यासाठी त्यांचं पूर्ण वेळ आम्हाला देत आहे. आणि या संघटनेच्या माध्यमातून एक राज्यस्तरीय समिती गठन करण्यात आली आहे. आणि या समितीच्या माध्यमातून पुढील लढा आणि त्याचे नियोजन काय आणि कशाप्रकारे आपल्या ध्येयापर्यंत आपण पोहोचू याचे नियोजन या मीटिंगमध्ये करण्यात आलेले आहे.